नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे रोहन. तुम्ही बघत आहात रोहन दीड यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सोनीने नवीन हेडफोन लॉन्च केलेला आहे, तर आपण करणार आहोत याचे अनबॉक्सिंग. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पसंत आल्यावर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवरती मराठीमधून अनबॉक्सिंग व्हिडिओ मिळतात. तर चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, 13 तासाचा याचं बॅटरी बॅकअप आहे आणि हा मिळतो आपल्याला ब्लॅकमध्ये आणि निळ्यामध्ये. तर आपल्याला कोणचं मिळालं आहे आपण चेक करूया. तर करूया याची अनबॉक्सिंग. तर मित्रांनो, याची प्राईस आहे 390 रुपये. तर तुम्हाला ऑफलाईनमध्ये आहे 3990 द्यावं लागते, कारण ऑनलाईनमध्ये तुम्हाला डिस्काउंटसुद्धा मिळू शकतो. तुम्ही चेक करू शकता. तर करूया, बघूया आपण याला उचलून. टाईम न वेस्ट करता, कारण मी ह्याला आधीच अनबॉक्सिंग केलेलं आहे, तरी तुम्हाला दाखवण्यासाठी करतो. मित्रांनो, तुम्हाला मिळतं USB टाईपचं केबल. मित्रांनो, चांगलं आहे. हेडफोनसाठी बी मिळतं यावर. तर मित्रांनो, हे आहे तुमचं गाईडलाईन डॉक्युमेंट्स. तर काय असेल तुम्ही ते वाचू शकता. नंतर हे आपण साईडला ठेवून देऊया. नंतर आपण हेडफोन घेऊया हातात. मित्रांनो, हा हेडफोन मला पर्सनली खूप लाईट वेट वाटला, कारण ह्याचं वजन लई कमी आहे. म्हणजे खूप लाईट वेट आहे हा. तर मित्रांनो, तुम्हाला पण हा घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन मी, तिथून तुम्ही बाय करू शकता. मित्रांनो, तुम्ही इथून तुमचा हेडफोन चार्ज करू शकता. मित्रांनो, कंपनीचं म्हणणं हे आहे की क्विक चार्जिंग सपोर्ट आहे, म्हणजे लवकरात लवकर चार्जिंग होते. मित्रांनो, कंपनीमध्ये तुम्ही जर 10 मिनिट चार्जिंग लावलं तर तुम्हाला 90 मिनिट हा हेडफोन असा बिना चार्जचा वापरू शकता तुम्ही. मित्रांनो, याची साऊंड क्वालिटी चेक करूया. तर मला तर आवाज येत आहे, तुम्हाला पण मी हा चेक करून दाखवतो. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ह्याची साऊंड क्वालिटी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला शेअर करा, कारण या चॅनलवरती आजपासून मराठीतून अनबॉक्सिंग व्हिडिओ मिळले जातील. तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर मिळूया नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय, टेक केअर.